Once more! Once more! Once more! आजचा देखील व्हिडिओ खास झालेला आहे मित्रांनो. असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून दिलेल्या लिंकवरून मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बिट मार्क ओपन करून घ्यायचा आहे. बिट मार्क ओपन केल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी मॉडेल इमेज जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी अशा प्रकारे मॉडेल इमेज ॲड केल्याच्या नंतर तो तुम्ही एंडपर्यंत सिलेक्ट करून घ्यायचा आहे. एंडपर्यंत सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी 2.18 या बिट मार्कवरती एक कट द्यायचा आहे आणि त्यानंतर 1.25 या बिट मार्कवरती एक कट द्यायचा आहे. आणि जी सॉन्गच्या वरील जी लेअर आहे तिला तुम्ही या ठिकाणी इमेजच्या PNGच्या वरती घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो मटेरियलमध्ये जो दिलेला PNG आहे तो या ठिकाणी घ्यायचा आहे. मटेरियलमधील PNG घेतल्याच्या नंतर तुम्ही याला फिल कंपोजिशन एरिया करून याला या ठिकाणी असे प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी जो दुसरा PNG आहे तो देखील ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला जी शायरी दिलेली आहे, शायरीचा जो PNG आहे तो देखील तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे आणि याला अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सेट केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला या 3 लेअरवरती टॅप करून यांना लास्टपर्यंत सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणं बॅक करून घ्यायचं आहे. बॅक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी शेअर इफेक्ट दिलेले असतील. शेअर इफेक्ट ओपन करून तुम्हाला या ठिकाणी पहिल्या लेअरमधील पहिले इफेक्ट जे आहेत ते कॉपी करून घ्यायचे आहेत. परत नंतर बॅक येऊन बीट मार्कवरती यायचं आहे. बीट मार्कवरती आल्याच्या नंतर जो इमेज आहे पहिल्या स्टार्टिंगचा त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी हे इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. हे इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे ओव्हरलुक दिसून येईल. त्यानंतर तुम्ही पुन्हा बॅक घ्यायचा आहे. पुन्हा शेअर इफेक्ट ओपन करून पुन्हा दुसऱ्या लेअरमधील इफेक्ट जे आहेत ते कॉपी करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या लेअरमधील इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा बीट मार्कवरती यायचं आहे. बीट मार्कवरती आल्याच्या नंतर पुन्हा ते इफेक्ट पेस्ट करायचे आहेत दुसऱ्या सेकंड फोटोमध्ये. त्यानंतर तुम्हाला असा ओव्हरलुक दिसून येईल. त्यानंतर तुम्ही बॅक घ्यायचा आहे. बॅक घेऊन पुन्हा शेअर इफेक्टवरती जायचं आहे. पुन्हा ते इफेक्ट कॉपी करायचे आहेत. इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी बीट मार्कवरती येऊन ते इफेक्ट पुन्हा पेस्ट करायचे आहेत. इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला हे असा ओव्हरलुक दिसून येईल. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बॅक घ्यायचा आहे. बॅक घेऊन तुम्हाला HDR इफेक्ट जे दिलेले आहेत ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी असे कॉपी टू लेअर या ऑप्शनवरती टॅप करून कॉपी करून घ्यायचे आहेत. पुन्हा बीट मार्कवरती येऊन या ठिकाणी तुम्ही या इफेक्ट जे आहेत ते पेस्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारे व्हिडिओ तयार होऊन जाईल. या ठिकाणी एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक्सपोर्ट या चिन्हावरती टॅप करायचा आहे.